गडहिंग्लज पोलीस ठाण्यामार्फत आज 71व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेला आहे. या ठाण्याचे पोलीस निरीक्षक व्ही व्ही हसमी साहेब यांनी एडी शिंदे आणि केदारी रेडेकरच्या विद्यार्थिनींना गेली 2 तास हे पोलीस स्टेशन चालवण्यात दिले होते. टू व्हीलर फोर व्हीलर यांचे लायसन्स चेक केले, त्यांची व्हॅलिडिटी चेक केली. बड्याच्या वाडीला पेट्रोलिंग करताना तिथे एक सभा होती, ते सभाचा बंदोबस्त आम्ही केला आहे. आणि म्हणजे एक प्राऊड फील होतं की आम्ही पोलिसाचं काम करतोय. गेली 2 तास आम्ही गाड्या थांबून ते लायसन चेक करतोय. चुकीला माफी नाही, कारण माझ्याकडे लायसन नाही, मी गाडी चालवली, माझी चुकी झाली ना ती. मग लायसन हे पावती पाडणं बरोबर आहे. ते रोज काम करतात, आज 2 तास त्यांच्या ठिकाणी काम करून ते काम करतात, ते काही साधं नाही हे अनुभवायला मिळालं. आम्ही गाडी आणवल्यावर भरपूर फोन येतात, वेगवेगळे प्रकारचे फोन येऊन राजकीय जवळ आणतात. पण आज ज्या मुलींपुढे पावत्या ऍटोमॅटिक झाल्या म्हणजे कोणाचं काही फोन नाही, काही नाही. क्राईममधले जे काही विशेष घटना घडतात त्याच्यावर अभ्यास करावा आणि असंच मुलींनी धैर्याने काम करावं. पासपोर्ट विभागाचं काम कसं असतं ते आज कळालं. लाईफमध्ये पहिलाच अनुभव आहे ट्रेझरीचं रक्षण करणं, कारण यामध्ये खूप महत्त्वाच्या वस्तू ठेवलेल्या आहेत गडहिंग्लज शहराशी निगडीत. मी याआधी कधी रायफल पाहिलीही नव्हती, ते आज हाताळायला भेटली आहे. ते इतकं महत्त्वाचं काम करतात ते अनुभवल्याशिवाय कळत नाही. पोलीस स्टेशनमधलं नेमकं जे दैनंदिन कामकाज कसं चालतं हे जवळूनच पाहता आलं. इकडं म्हणजे जे सामान्य लोक तक्रारी कशा घेऊन येतात, त्या कशा म्हणजे पोलीस लोक कसे त्यांना म्हणजे हँडल करतात वगैरे. जी पोलिसांची भीती होती आम्हाला ती नाहीशी झाली आहे. त्यांच्याशी येऊन आम्ही आमचे प्रॉब्लेम सगळे सांगू शकतो. खूप मानसिक तणावाचं काम आहे असं मला वाटलं, पण आम्हाला खूप आनंद वाटला आणि हा खूप वेगळा अनुभव आम्हाला भेटला. पोलिसांची लाईफ असते ती किती बिझी आहे, किंवा कोणतीही क्विक ॲक्शन घडली एखाद्या ठिकाणी तर कसं कंट्रोल होतं इथे हे समजतं. CCTNS हे डिपार्टमेंट असं छोटंसं जरी वाटत असलं तरी मॅडम किती प्रेशरमध्ये असतात हे इथे 2 तास बसून मला कळलं. स्त्री ही दुय्यम दर्जाची असते, परंतु आज पुरुषांच्या खांद्याला लावून त्या काम करत असतात. म्हणून आज केदार विद्यालय आणि शिंदे कॉलेज या दोघांच्या सहकार्यानं 44 मुलींनी आज कार्यक्रमात सहभाग नोंदवला. आज माझ्या खुर्चीपासून PI च्या टेबलपासून त्या पार माझ्याकडे बार्निशी असो, क्राईम असो, गोपनीय असो, वायरलेस असो, DB पथक असो, ट्रॅफिक पोलिसिंग असो, या सर्व गोष्टीमध्ये हिरिरीनं भाग घेतला. आज जवळजवळ 44 केसेस त्या मुलींनी आज केलेल्या आहेत आणि त्याबद्दल आम्हाला एकही फोन आला नाही की आमची गाडी पकडली आम्हाला सोडून द्या म्हणून. हे त्यांचं यश आहे. आणि इथून पुढे जर का कुठलीही तक्रार असेल तर निर्भयपणे त्या पोलीस स्टेशनला येऊ शकतील, माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना भेटू शकतील. माझे मम्मी पप्पा खूप म्हणजे खूप खुश होते की माझी पोरगी असं काहीतरी करणार आहे आणि हा चान्स खूपच कमी लोकांना भेटतो, ते आम्हाला भेटला. थँक्यू पोलीस डिपार्टमेंट.